नमस्ते सर्वांना, कसे आहात तुम्ही? आता लॉकडाऊन मध्ये किती टेन्शन आहे, माणसं बाहेरचे विचार करत बसले, काय फ्रेश नाही, माणसं हसत नाही. तर आपण काय विचार केलाय, चला घरीच बसून आपण नाव घेण्याचा कार्यक्रम करूया. मी किती घरात हसत राहते. आता तुम्ही विचाराल नाव कोण घेईल. आता ऍक्च्युली नावं तुम्ही घेतलेली आहेत. आपण एक व्हिडिओ केलेला होता ना, मी घरी आपण नाव घ्यायचा कार्यक्रम केला होता. कार्यक्रम केलेला, त्याच्यामध्ये आपण नावं घ्यायचा प्रोग्राम केलेला आणि त्याच्यामध्ये तुम्ही पण कमेंट मध्ये नावं दिलेली आहेत लिहून. आता ते मी तुम्हाला कमेंट दाखवतो, तुम्ही कमेंट समोर वाचा, मी पण तुम्हाला वाचून दाखवतो. आणि एकदम फनी कमेंट्स आणि एकदम छान कमेंट्स आणि म्हणजे नावं घेतलेली आहेत. आई माझी ताई, पप्पू माझा धीर, उदंड आयुष्य लाभो तुम्हा शुभांगी गिर. मस्त. काचीच्या ग्लासात गुलाबी सरबत, आमचे हे गेले ऑफिसला मला नाही करमत. कोकणात प्रसिद्ध आहे मालवणी खाजा, कोकणात प्रसिद्ध आहे मालवणी खाजा, डॅश माझी राणी मी तिचा राजा. नवरात्रीत अष्टमीला असतो होम, वैभवरावांचं नाव ऐकायला सगळ्यांचीच बोंब. मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो. बुंदीचा लाडू बुक्कीत फोडू, चला राव उपवास सोडू. चांदी की थाली सोने का जीरा, राव मेरा दिल का हीरा. गाजर का हलवा केला किसून किसून, राव बसले रुसून तर मीच खाल्ला चाटून पुसून. काय करणार. लग्नात मागितला उंडा एक खोका, टिंब टिंब रावांचं नाव घेते, कुणीतरी यांना दांडक्याने ठोका. म्हणजे ठोकायचं पण आहे, ते पण सांगितलं पण आहे की दांडक्यानेच ठोका. हसण्यासारखं आहे. अगीचे में बगीचा बगीचे में बंदर. परत बघ, अगीचे में बगीचा बगीचे में बंदर, माणिकराव मेरे दिल के अंदर. बस नावं घ्यायची तर अशी घ्यायची. आता नावं घेण्याची प्रथा का असते, जेव्हा नवीन नवरी घरी येते ते नाव घ्यायला का लावत असतील, कारण तू बोल आमच्याशी. तू गप्प नको राहू, शांत नको राहू, तू काहीतरी बोल. म्हणजे आणि परीक्षा पण घेतात 4 माणसात नवरी बोलते का नाही बोलते. तर तुम्ही ना असे, आता हे जे आपल्या व्हिडिओज मध्ये चालू ना, ह्याच्यातले तुम्ही उचला, अशी नावं घेतली पाहिजे ना. माझं तर असं म्हणणं की नावं अशी घेतली पाहिजे की सर्व माणसं हसली पाहिजे तिकडे. आता कोण म्हणाला ना कशाला लाजते, नाव घे ना, तर असं नाव कसं घ्यायचं बघा. कोकणात फेमस आहे काजू, श्रीकांतचं नाव घ्यायला मी कशाला लाजू. चांदीच्या ताटात केशरचे पेढे, मी टिकटॉकच्या नादात आणि ते पबजीचे वेडे. इंग्रजीमध्ये पागलला म्हणतात सायको, इंग्रजीमध्ये पागलला म्हणतात सायको, राव माझे मिस्टर आणि मी त्यांची बायको. अंगणात पेरले पोतेभर गहू, अंगणात पेरले पोतेभर गहू, लिस्ट आहे मोठे कुणा कुणाचे नाम घेऊ. चंद्राला इंग्लिश मध्ये म्हणतात मून, चंद्राला इंग्लिश मध्ये म्हणतात मून, सचिन रावांचे नाव घेते रूपरावांची सून. अत्रावळ पत्रावळ, पत्रावळीवर जिरेसाली भात, भातावर वरण, वरणावर लोण कढी तूप, तुपासारखा रूप, रूपासारखा जोडा, राहुल रावांचं नाव घेते उखाणाचा आग्रह सोडा. भाषण कुछ ज्यादा नहीं हो गया, मतलब कुछ भी. अंगणी होती तुलस तिला घालत होती पाणी, आधी होती आई बाबांची तान्नी, मग झाली मिथिलेश रावांची राणी. तोबा तोबा तोबा, थारा मूड खराब कर दिया. आता ह्यांनी बघा कसं उखाणं सांगितलं आपल्याला की मी जरा वेगळा उखाणा पाठवते आहे. आपण अनोळखी ठिकाणी गेलो तर आपण आपली ओळख करून दिल्यासारखी होईल या उखाण्यामध्ये. टिंब टिंब माझं नाव, ह्याच्यात तुम्ही तुमचं नाव लावू शकता. टिंब टिंब माझं नाव, टिंब टिंब माझं गाव, टिंब टिंब रावांचं नाव घेते, टिंब टिंब माझं आडनाव. लसणात लसूण सफेद लसूण, आजच नाव घेईन शुभांगी गिर यांच्या घरात बसून. वाकडे तिकडे चालतात फेंगडे त्यांचे पाय, वाकडे तिकडे चालतात फेंगडे त्यांचे पाय, राव अजून कसे आले नाहीत घरात पडले की काय. तिलाची करंजी भरते काटोकाट, नितीन रावांचे नाव घेते आई आणि दादा तुमच्या पाठोपाठ. इथून तिथून पेरले लसून, दिनेशराव आले स्कूटीवर बसून. आर डी बर्मनच्या तालावर हेलन करते डान्स, निलेश रावांचे नाव घ्यायला मिळाले मला चान्स. चांदीच्या ताटात लिंबूची फोड, चांदीच्या ताटात लिंबूची फोड, विशालचे किसे तपासायचे मला भारी खोड. फुल ग्लास हाफ ग्लास, सोनल माझी फर्स्ट क्लास. मी घालते केसात गजरा, मी घालते केसात गजरा, अनिलकडे पाहू नका लागतील नजरा.
minute. Who are you? पाव किलो रवा, पाव किलो खवा, डॅशचं नाव घेते, 1000 रुपये ठेवा. हे किती फायदेशीर नाव आहे. प्रॉफिट आहे, या नावामध्ये प्रॉफिट आहे.